नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी काटे सर। आज आपण ॲडिशनल इन्फॉर्मेशन ॲडजस्टमेंट्स याचा पार्ट नंबर सेकंड पाहणार आहोत। पार्ट नंबर एकमध्ये आपण ॲडजस्टमेंट एकूण 5 पाहिलेला आहे। आता 6 नंबरचे आपण पाहणार आहे ॲडजस्टमेंट नक्की कशा प्रकारची असेल, त्याचा अर्थ काय, त्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत। ठीक आहे, तुम्ही म्हणाल की हे नक्की का म्हणत आहे सर, तर या सर्व जी काही ॲडजस्टमेंट आहेत त्या सर्व ॲडजस्टमेंट सर्व टॉपिकमध्ये येणार आहेत। सर्व टॉपिकमध्ये तुम्ही म्हणा सिंगल एंट्री सिस्टीम पुरतंच मर्यादित आहे का, तर सिंगल एंट्री सिस्टीम पुरतंच मर्यादित नाही, तर सर्वच्या सर्व टॉपिकसाठी अतिशय महत्त्वाचं। प्रत्येक घटकाचा तुम्ही जर अभ्यास व्यवस्थित केला तर तुम्हाला प्रत्येक घटकाची संकल्पना व्यवस्थित समजेल। ठीक आहे, तर 6 नंबरची आपण ॲडजस्टमेंट आज पाहणार आहोत। तर काय सांगितले, अंडर व्हॅल्युएशन अँड ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ असेट्स अँड लायबिलिटीज, अतिशय महत्त्वाचे। बघा, अतिशय महत्त्वाची ॲडजस्टमेंट आज आपण पाहणार आहोत। 6 नंबरची जर ॲडजस्टमेंट आज आपण पाहणार आहोत, दुसरी कोणतीही ॲडजस्टमेंट पाहणार नाही। अंडर व्हॅल्युएशन आणि ओव्हर व्हॅल्युएशन, अंडर व्हॅल्युएशन म्हणजे काय, कमी किंमत आकारणे, किंवा एखाद्या वस्तूची किंमत 10 रुपये होती तर काय केली आपण 8 रुपये, ठीक आहे, आकारली होती त्या ठिकाणी 8 रुपये दिसते। ओव्हर व्हॅल्युएशन म्हणजे काय, 10 रुपयाची वस्तू 12 रुपये किंमत दिसते, म्हणजे काय झालं, ओव्हर व्हॅल्युएशन। जे काय संपत्ती असतात, कर्ज असतात, त्याचं ओव्हर व्हॅल्युएशन कधी कधी चुकून होत असतं किंवा अंडर व्हॅल्युएशन कधी कधी होत असतं, ते आता आपण पाहणार आहोत। हे सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्यायचे, अतिशय महत्त्वाची ॲडजस्टमेंट असते ही। जर तुम्हाला समजली तर तुम्हाला सिंगल एंट्री सिस्टीमची कोणतीही अडचण येणार नाही। मग ज्यांनी काय सांगितलं, बघा की काही असेट अँड लायबिलिटी आहे त्याचं अंडर व्हॅल्युएशन आणि ओव्हर व्हॅल्युएशन आपण पुढे बघू असं त्यांनी सांगितलेलं आहे। ठीक आहे, तर पहिला जो पॉइंट आहे कोणता आहे, अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट। अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट, जी काही संपत्ती असेल त्या संपत्तीचं काय झालं, अंडर व्हॅल्युएशन झालं, त्यावेळी त्याचा जो काही संबंध असेल, त्याची जी काही तरतूद असेल ती कशाप्रकारे आपण विचारात घ्यायची। बघा, अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट याची तरतूद कशाप्रकारे विचारात घ्यायची किंवा नक्की याचा अर्थ काय, हे सर्व गोष्टी आपण आता पाहणार आहोत। तर बघू शकता, इन द बुक्स ऑफ अकाउंट्स काय सांगितलंय, इन द बुक्स ऑफ अकाउंट्स व्हॅल्यू ऑफ असेट इज अंडर व्हॅल्यूड। बघा, इज अकाउंट्स व्हॅल्यू ऑफ असेट इज अंडर व्हॅल्यू। ठीक आहे, आता असेटचं अंडर व्हॅल्यू झालं म्हणजे नक्की काय झालं, अंडर व्हॅल्यू म्हणजे काय बघू आपण। सो दॅट द असेट शुड बी इन्क्रीज, बघा, शुड बी इन्क्रीज, असेट काय झालं, वाढ, बाय द अमाऊंट ऑफ अंडर व्हॅल्युएशन टू ब्रिंग इट टू प्रॉपर व्हॅल्यू। बघा, त्यांनी एवढंच सांगितलंय की काय करायचं आपल्याला, की आपल्या संपत्तीची रक्कम अंडर व्हॅल्यू म्हणजे कमी आकारली होती, कमी आकारली होती म्हणल्यानंतर आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये वाढ करणार आहे। बघा, या ठिकाणी मी एक उदाहरण घेतो, या ठिकाणी एक मशिनरी असेल, तर ही एक मशिनरी आहे, याची किंमत 100 रुपये, किती रुपये आहे, 100 रुपये, परंतु खरी किंमत, बघा मी म्हणतोय, खरी किंमत त्याची 150 रुपये, मी दाखवली किती, 100 रुपये दाखवली, 100 रुपये दाखवली, परंतु खरी किंमत किती आहे, 150। बघा, मशिनरीची खरी किंमत आहे 150, आपण आकारली कमी, मला 150 करण्यासाठी काय केलं पाहिजे, कमी केलं पाहिजे का वाढवलं पाहिजे, 150 रक्कम करण्यासाठी काय केलं पाहिजे, 100 मध्ये अधिक 50 केले पाहिजे, त्यावेळी माझी 150 रुपये त्या मशिनरीची किंमत येणार आहे, म्हणजे मी काय करणार आहे, वाढ करणार आहे, इन्क्रीज करणार आहे। म्हणजेच काय, त्यांनी सांगितलंय की आपल्या संपत्तीची किंमत कमी आकारली होती, ती पुन्हा आपण काय करतोय, दुरुस्त करतोय, म्हणजेच काय करतोय, किंमत वाढवतोय, इन्क्रीज करतोय, त्याला आपण म्हणतो अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट। ठीक आहे, अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट म्हणजेच काय, मशिनरीची किंमत आपण 100 रुपये आकारली होती, त्याची खरी किंमत किती होती, 150 रुपये, आता 150 रुपये येण्यासाठी काय केलं पाहिजे, अधिक केलं पाहिजे का वजा केलं पाहिजे, इन्क्रीज केलं पाहिजे का डिक्रीज केलं पाहिजे, तुम्ही सांगा, अधिक केलं पाहिजे म्हणजे इन्क्रीज केलं पाहिजे, 100 अधिक 50 150 म्हणजे आपल्या किमतीमध्ये काय करणार, आपण वाढ करणार, म्हणजे अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट। पुढचा पॉईंट बघूया आपण, ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ असेट, अतिशय महत्त्वाच्या संकल्पना आहेत। आता अंडर व्हॅल्युएशन बघितलं तर ओव्हर व्हॅल्युएशन बघायचं, आता ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ असेट म्हणजे काय, आता तुम्हाला एवढं समजलं असेल की एक मशिनरी होती, त्याची किंमत किती होती, 100 रुपये,
आता मी या ठिकाणी उलट म्हणतोय, बघा माझ्या मशिनरीची खरी किंमत 100 रुपये आहे, माझ्या मशिनरीची किंमत किती आहे 100 रुपये, परंतु माझ्याकडून चुकून 150 रुपये झालेले आहे, म्हणजे मी काय केली ज्यादा रक्कम आकारलेली आहे। माझ्या त्या मशिनरीची खरी किंमत किती आहे 100 रुपये, परंतु मी लिहिताना किती लिहिलं आहे 150। मला ती 100 रुपये रक्कम करण्यासाठी काय करावं लागेल, वाढवावं लागेल का कमी करावं लागेल, इन्क्रीज करावं लागेल का डिक्रीज करावं लागेल। सर्वांना माहिती आहे 150 वजा 50 100 म्हणजे काय केलं आपण, डिक्रीज केलं, म्हणजेच काय ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ असेट। आता या ठिकाणी ते सांगितलंय अर्थ इंग्लिश मध्ये, बघा आता पूर्ण वाचतोय मी, इन द बुक्स ऑफ अकाउंट्स व्हॅल्यू ऑफ द असेट इज ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यू। मी सांगितलंय की एखाद्या संपत्तीची किंमत आपल्याकडून चुकून ज्यादा दाखवली गेली असेल, सो दॅट असेट कशाची संपत्तीची शुड बी डिक्रीज, तर त्यावेळी काय होतं असेट आपलं डिक्रीज म्हणजे कमी केलं जातं। जी अमाऊंट आपण टाकली होती, जी अमाऊंट आपण त्या ठिकाणी लिहिली होती ज्यादा, ते आपण काय करतो कमी करतो बाय द अमाऊंट ओव्हर व्हॅल्युएशन टू ब्रिंग इट टू द प्रॉपर व्हॅल्यू। जेवढी तुमची प्रॉपर व्हॅल्यू असेल, खरी रक्कम असेल, तिथपर्यंत आपण काय करतो डिक्रीज करतो। बघा त्यांनी आणखीन एक अर्थ सांगितलं ओव्हर व्हॅल्युएशन, ओव्हर व्हॅल्युएशन मीन्स हायर कॅपिटल विच रिक्वायर्स टू बी ॲडजस्टेड इट इज डिडक्टेड इन स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट ऑर लॉस। त्यांनी एवढंच सांगितलंय की आपण आपल्या संपत्तीची रक्कम ज्यादा आकारली होती ती काय केली आपण कमी केली, डिक्रीज केली, वजा म्हणजेच काय करतो डिडक्ट करतो। अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट मध्ये काय केलं ऍडेड केलं म्हणजे इन्क्रीज केलं, आणि ओव्हर व्हॅल्युएशन मध्ये काय केलं आपण डिक्रीज केलं म्हणजेच काय केलं डिडक्ट केलं, काय केलं डिडक्ट केलं, ठीक आहे। आता अजून दोन संकल्पना आहेत, हे असेटचा पॉइंट झाला, आता पॉइंट आहे लायबिलिटीचा। लायबिलिटीज अंडर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज आपण बघितलं असेटचं, अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट काय म्हटलं होतं मी मागाशी, असेटची किंमत खरी किती होती 150, दाखवली होती किती 100, आपण काय केलं पर 50 रुपये वाढवले। आता या ठिकाणी उलट होतं, लायबिलिटीचं उलट होत असतं, या ठिकाणी काय आहे ते आपण बघूच, परंतु पहिल्यांदा इंग्लिशमध्ये त्याचा अर्थ बघूया। बघा अंडर व्हॅल्युएशन मीन्स लायबिलिटीज आर रेकॉर्डेड, अंडर व्हॅल्युएशनचा अर्थ काय होतो, तर त्यांनी सांगितले की त्याची नोंद करत असताना लेसर अमाऊंट विच इज टू बी ऍडजस्टेड, लेसर अमाऊंट इज टू बी ऍडजस्टेड इट इज अ डिडक्टेड फ्रॉम स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट ऑर लॉस। मग एवढं सांगितले की अकाउंट जे आहे त्या अकाउंट मधून आपण काय करणार आहे अमाऊंट लेस करणार, बरं डिडक्ट करणार आहे, काय करणार आहे डिडक्ट, वाढवणार नाही इन्क्रीज करणार नाही, काय करणार आहे डिक्रीज करणार आहे, हे एवढं त्यांनी सांगितले। याच्यावरून अर्थ क्लिअर होत नाही, तर मला काय सांगायचे या ठिकाणी मी एक तुम्हाला उदाहरण देतोय की या ठिकाणी मी तुम्हाला म्हणतोय या ठिकाणी माझं लोन कर्ज किती होतं, माझं कर्ज 150 रुपये खरं दिसत होतं, माझं किती आहे खरं कर्ज किती आहे 150 रुपये, परंतु माझ्याकडून किती रुपये त्याची नोंद झालेली, तर त्याची नोंद माझी 200 रुपये झालेली, बघा माझ्याकडून चुकून 50 रुपये ज्यादा दाखवले गेले, किती रुपये दाखवले 200 रुपये, बघा या ठिकाणी मी काय म्हणतोय माझं लोन या ठिकाणी मी दाखवतोय, किती रुपये लोनची किंमत होती 150 खरी, परंतु माझ्याकडून चुकून लिहिताना किती झाले 200 रुपये, म्हणजे 50 रुपये काय झालं ज्यादा दाखवलं गेलं, मला 150 खरी किंमत दाखवण्यासाठी काय केलं पाहिजे 150 मधून 50 काय केले पाहिजेत, 200 मधून 50 काय केले पाहिजेत ऍड केले पाहिजेत का वजा केले पाहिजेत, तर वजा केले पाहिजेत 200 वजा 50 किती येणार आहे 150, म्हणजे माझी खरी किंमत किती आली कर्जाची 150, ठीक आहे। असेल म्हणजे तसं नव्हतं, मी मगाशीच म्हटलं की माझी किंमत 150 होती, दाखवली गेली 100, मी काय केलं मग 100 अधिक 50 150 झालं, म्हणजे ॲडेड केलं इन्क्रीज केलं, परंतु अंडर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीमध्ये काय झालं की माझी लोनची किंमत किती होती 150,
परंतु दाखवले गेले किती 200. 150 खरं येण्यासाठी काय केलं पाहिजे? 200 मधून वजा 50 150 म्हणजे काय झालं? डिक्रीज केलं, वजा केलं. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट बघू शकता. शेवटचा पॉईंट आहे ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज. ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज याचा अर्थ सगळ्यांना समजणं गरजेचं आहे. आता ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीजचा अर्थ काय आहे बघूया आपण. ठीक आहे, असेटला आपण ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ बघितलं, असेट त्याच्या उलट आता आपण ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटी बघणार आहे. उलटा असणार आहे. ठीक आहे, क्रॉस क्रॉस इफेक्ट. तर या ठिकाणी अर्थ बघूया. तर ओव्हर व्हॅल्युएशन मीन्स द लायबिलिटीज आर रेकॉर्डेड ऍट हायर अमाऊंट विच इज टू बी ऍडजस्टेड. इट इज टू बी ऍडेड इन द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट ऑर लॉस. त्यांनी सांगितलंय की बघा की स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट ऑर लॉस मध्ये काय करतो, ऍड करतो म्हणजे इन्क्रीज करतोय. या सर्व गोष्टी आपण स्पेसिमन मध्ये पाहू, सर्व गोष्टी आपण पाहणारच आहोत. तर याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो, एक उदाहरण बघू आपण. या ठिकाणी उदाहरण काय बघणार आहे, उदाहरणार तेच बघतोय आपण. एक ठिकाणी कर्ज मी या ठिकाणी घेतो. माझ्या कर्जाची किंमत किती आहे? 150. खरी किंमत किती आहे? 150. परंतु माझ्याकडून चुकून किती दाखवलं गेलं? 100 रुपये. बघा अंडर व्हॅल्युएशन मध्ये ती 200 दाखवलं होतं, परंतु ओव्हर व्हॅल्युएशन मध्ये किती दाखवलं मी? 100. माझ्या कर्जाची रक्कम माझी खरी किती आहे? 150. परंतु माझ्याकडून चुकून दाखवलं गेलं किती? 100. यावेळी मला 150 रक्कम येण्यासाठी, कर्जाची 150 रक्कम येण्यासाठी काय करावं लागेल? वजा करायचं का ऍड करायचं? बघा माझी खरी किंमत 150 आहे. 150 येण्यासाठी 100 अधिक 50 किती झालं? मग 150. म्हणजे रक्कम मला ऍड केली पाहिजे, म्हणजेच काय केली पाहिजे? इन्क्रीज केली पाहिजे. याला म्हणतो आपण ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज. ठीक आहे, आता सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की संपत्तीची रक्कम किती होती खरी, संपत्तीची रक्कम खरी किती होती? 150 रुपये. मी आकारली किती? 100 रुपये. 150 रुपये येण्यासाठी काय केलं पाहिजे? 50 वाढवले पाहिजेत. 100 अधिक 50 झालं किती? 150. म्हणजेच काय? अंडर व्हॅल्युएशन ऑफ असेट ऍड करतो, काय करतो? वाढवतो. 50 रुपये काय करतो? वाढवतो खरी किंमत येण्यासाठी. ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ असेटमध्ये काय झालं? तर माझी खरी किंमत किती होती? 100 रुपये होती. माझ्याकडून दाखवलं गेलं 150. मी काय करणार आहे? 100 रुपये येण्यासाठी 150 मधून वजा 50 करणार आहे, म्हणजे रक्कम कमी करणार आहे 50 रुपयेनं, म्हणजे डिक्रीज करणार आहे, डिडक्ट करणार आहे. याला म्हणतो ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ असेट. त्यानंतर अंडर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज. आता याचा अर्थ काय होतो मी सांगितले, उलट आहे. असेटचा क्रॉस लायबिलिटीचा मुद्दा असतो. तर बघूया आपण अंडर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटी बघितले तरी पुन्हा मी सांगतोय. काय म्हटलं होतं मी, माझी कर्जाची रक्कम किती आहे? 150 आहे. परंतु माझ्याकडून चुकून त्याची रक्कम किती दाखवली गेली? 200. चुकून 200 रुपये दाखवली गेली. मी काय करणार? कमी करणार. 50 रुपये मी काय करणार? 200 वजा 50 150. ठीक आहे, 150 हे माझं कर्जाची रक्कम खरी आहे. याला म्हणतो अंडर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज. बर, ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज म्हणजे काय? मी मगाशी सांगितले की माझ्या कर्जाची रक्कम 150 होती, परंतु माझ्याकडून चुकून 100 रुपये दाखवली गेली, म्हणजे कमी दाखवली गेली. कमी दाखवली म्हणजेच काय करायचं? आपल्याला वाढवायचं आहे. 100 अधिक 50 150 याला म्हणतो ओव्हर व्हॅल्युएशन ऑफ लायबिलिटीज. ठीक आहे, 4 घटक होते. ॲडजस्टमेंट नंबर 6 आपण बघितलेली आहे आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आता पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बाकीच्या काही ॲडजस्टमेंट आहेत त्या पाहणार आहोत. सर्व ॲडजस्टमेंट त्या लेक्चरमध्ये आपण संपवून टाकू. व्हिडिओमध्ये काही शंका असतील, अडचणी असतील, तर मला कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही विचारू शकता. तो या ठिकाणी एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉलिंग करूनसुद्धा विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू.